मी माधवी बागुल, माझे मिस्टर वकील आहेत आणि त्यांच्या ऑफिसामध्ये एक क्लायंट येत होतं केसच्या थ्रू. त्याच्यानंतर तिचं आणि सरांचं काय, मला तर काही माहीत नाही ऑफिसमध्ये काय झालंय ते. पण त्याच्यानंतर ती अचानक घरी येऊन तमाशे करायला लागली आणि तिच्यासोबत अल्पेश रावल म्हणून एक व्यक्ती आहे तो पण तिच्यासोबत येत होता. त्या दोघांनी खूप आम्हाला टॉर्चर केलं, मानसिक छळ पण दिला, फोन कॉल करून आम्हाला खूप इरिटेशन करायचे. अक्षरशः आम्ही फोन पण बंद केले आणि त्या बाईने सोसायटीमध्ये येऊन खूप घाण शिवराळ केली, माझ्या नवऱ्याला खूप बदनाम केलं. त्याच्यामुळे आम्हाला सोसायटीमधून घर सुद्धा सोडावं लागलं. आम्ही दुसऱ्या ठिकाणी गेलो तरीही त्या बाईने आम्हाला धमकी दिली की जर मला पाहिजे तसं भेटला नाही, तुम्ही दिलं नाही तर मी त्यांना फसवेल. आणि तिने तेच केलं, तिने सरांविरुद्ध केस केली आणि केस केल्यानंतरही तिचं पाहिजे तसं झालं नाही म्हणून ते अजूनही आम्हाला त्रास देते. आणि आताही मी ऐकलं की असे समाजसुधारक म्हणून त्याचं नाव सांगतात की हे व्यक्ती समाजसुधारक म्हणून एकाला नाही देत आहेत. हा कुठला समाजसेवक जर दुसऱ्याच्या घरी रात्री अपरात्री एका बाईला घेऊन जातो आणि तमाशा करतो तर ही कुठली समाजसेवा? तिच्यासोबत येऊन तो आमच्या घरी येऊन आम्हाला टॉर्चर करतो, पैशाची मागणी करतो, घराची मागणी करतो. आम्ही नाही देऊ शकलो तर म्हणून या लोकांनी इतके चाळ केले, इतके आम्हाला टॉर्चर केलं. आणि परत असा समाजसेवक, तर हा कोणता समाजसेवक आहे? रात्रीच्या 12 वाजता एका बाईला घेऊन दुसऱ्याच्या घरी घाणघाण शिवीगाळ करायचा, तर हा कुठला समाजसेवक आहे? यांना जर न्याय पाहिजे होता तर यांनी पोलीस चौकीला जायचं होतं, यांनी न्यायालयात अर्ज करायचा होता. हिच्या टॉर्चरमुळे माझा नवरा 1 महिना घर सोडून निघून गेला. आम्हाला 1 महिना स्ट्रगल करून आम्ही शोधत होतो आणि परत ही बाई आम्हाला असंच टॉर्चर करत राहील. हिच्यापासून आमच्या घराला पण, माझ्या फॅमिलीला पण आणि माझ्या नवऱ्याला पण हानी होऊ शकते. आणि हे समाजसुधारक जर असेच काम करत राहतील तर आम्ही जे प्रामाणिक लोक आहेत त्यांनी कुठे जायचं? हो, मी मिसिंग दाखल केली आहे शांतीनगर पोलीस स्टेशनला. मला न्याय हेच पाहिजे की जे समाजसुधारक म्हणून बोलतायत की आम्ही समाजसुधारक आहोत, तर अशा समाजसुधारकांना, अशा समाजसुधारकांना जर असा समाजसुधारक जर होऊ शकतो तर आमच्यासारख्यांनी न्याय कुठे मागवतो? ह्या समाजसुधारकांनी आम्हाला टॉर्चर केलं, आमच्याकडनं पैशाची मागणी केली, एका बाईच्या थ्रू हा सगळा बिझनेस चालू आहे त्यांचा, आम्हाला फसवलं, आमच्या लहान लहान पोरांवर घाण संस्कार पडले, याची खबरदारी कोणी घ्यायची? याचा न्याय कोणी करून द्यायचा? हे जर समाजसेवक आहेत तर आम्ही कोण? आम्ही आरोपी. आता तुमची मागणी? माझी मागणी हेच आहे की जे स्वतः बोलतात की आम्ही समाजसुधारक आहेत, तर अशा लोकांना कोर्टाच्या समोर उभं करून विचारायला पाहिजे की तू का म्हणून दुसऱ्यांना त्रास दिला? तुझं समाजसेवक हेच होतं का? एवढं हरेशमेंट आम्हाला केलेलं ह्या दोघांनी, तर हे पुढच्या कुटुंबाला त्रास नको म्हणून मी हे व्हिडिओ बनवलाय. हा, माझं म्हणणं असं आहे की अल्पेश रावल आणि विद्या जाधव यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे. यांनी आम्हाला खूप मानसिक पण त्रास दिला आणि शारीरिक पण त्रास दिलेला आहे. हिच्यामुळे कमीत कमी माझा नवरा 1 महिन्यापासून घर सोडून निघून गेला होता, त्याच्यामुळे त्यांची केस पण टाकली होती, मिसिंगची कंप्लेंट पण मी टाकलेली आहे. तरीही आमच्या सपोर्टला नव्हते आणि तरी यांना समाजसेवक तर कुणी हे दिला? अवधा कोण देतं यांना समाजसुधारक म्हणून? म्हणून मी न्यायालयात हीच विनंती करते की अल्पेश रावत आणि विद्या जाधव यांच्यावर सक्त सक्त कारवाई करून आम्हाला तरी न्याय द्यावा आणि पुढचं दुसऱ्या कुटुंबाला अशी परिस्थिती नको यावा की आम्हाला मान खाली घालून चालावं लागेल. कारण जे सत्य आहेत त्यांना जर न्याय मिळाला नाही तर हे तो गुंडागिरी सारखेच करतील आणि ते समाजसुधारक बनतील. एक्सप्रेस न्यूज हिंदी पर वीडियो देखने के लिए करें लाइक, शेयर और सब्सक्राइब. बेल आइकन दबाना ना भूलें.